शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा प्रकार घडल्याचं निष्पन्न होत आहे। यामध्ये मृतक महिलेला काही अज्ञात कारणावरून अज्ञात व्यक्तीने गळा आवळून तिची हत्या केल्याचं निष्पन्न झालेलं आहे। या अनुषंगाने आपण शिवाजीनगर पोलीस स्टेशनला पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत। या संदर्भाने जी काय माहिती आम्हाला मिळालेली आहे त्याच मागे आम्ही जवळपास 3 टीम तपासासाठी रवाना केलेल्या आहेत आणि लवकरच या खुनाचा उलगडा जो आहे आम्ही आपल्याला कळवू आणि विस्तृत माहिती जी आहे ती देण्यात येईल। हत्येचं कारण अद्याप माहीत झालेलं नाही आहे, परंतु लवकरच या सर्व प्रकरणाचा उलगडा होण्याची शक्यता आहे।